अगो काय हो भात चिकचिकीत केलंय वाटाणे बिटाणे घट्टे. बाजारात तुम्ही कसं हातात त्याच्या कम्या काय करू? अगो फाल्या सकाळी चतुर्थीक पाहुणे येत तरी तोंड दाखवूक नको माका. बघलो तर सांगा होतो कुडाळाक बाजारात दुकान असा सुपर मार्केट जा आणि पहिलं बाजार घेऊन ये. लगेच गाडी काढले तो गेले कुडाळ एसटी स्टँड पासून 5 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या कृष्णाई सुपर मार्केट मध्ये. कितके ते गाडी येऊन पार्किंगची प्रशस्त सोय केलेली आहे. चतुर्थी जवळ येली म्हणून जबरदस्त बाजार भरलेले होतो. मी पहिल्यांदा बघू गेले ते तांदळामध्ये भरपूर व्हरायटी होते, ते सुद्धा माफक दरात आणि खात्रीचे 100% जुने तांदूळ मिळतले. त्यानंतर बघू गेले वाटाणे. मंडळी चाळण मारून आणि निवडून साफ केलेला उच्च प्रतीचा कडधान्य हैसर मिळतात. शिवाय नाही शिजला तर तुम्ही रिटर्न सुद्धा करू शकता. ही कृष्णाई सुपर मार्केटची गॅरंटी आहे. एवढाच नाही तर बाजार भावापेक्षा सगळ्यात स्वस्त तेल तुमका हैसरच मिळताला. शिवाय तेल, चहा पावडर आणि कपड्याच्या पावडरीवरती तुमका भेट वस्तू सुद्धा मिळतले. त्यानंतर बाय 1 गेट 1 फ्री महाधमाका ऑफर सुद्धा असत आणि वस्तूंवरती स्पेशल सवलत सुद्धा असा. खरेदी करून झाल्यानंतर संपूर्ण खरेदीवरती तुमका मोठी बचत सुद्धा मिळतली. तर मंडळीने तुम्ही आता बिंदास म्हणा शकताय की एकाच छताखालती सगळे वस्तू मिळण्याचा ह्या एक विश्वसनीय ठिकाण असा. तर आता ऑफर चालू झालेले असत मंडळी. तुमच्या या चतुर्थीच्या संपूर्ण खरेदीवरती तुमका आकर्षक भेटवस्तू सुद्धा मिळतले. तर मंडळी कृष्णाई सुपर मार्केटचा ऍड्रेस तुमका वर दिलेलो असा, त्यावरून तुम्ही विजिट करू शकताय. धन्यवाद.